हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा चौधरी तुम्हा सर्वांचं आपल्या या आवडत्या युट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते। आता दिवाळी अगदी 2-4 दिवसावर येऊन ठेपली, त्यामुळे मग घरात आवरावर चालली आहे। तर दिवाळी किंवा दसरा आला की आपण पहिल्यांदा क्लिनिंग करायला घेतो, कारण त्या निमित्तानं घर स्वच्छ होतं आणि बरेच जण दसऱ्यामध्ये खूप डीप क्लिनिंग करतात। आम्ही पण करतो, पण मी गावी होते, तुम्ही पाहिलंच असेल। जर नवीन असाल तर ते व्लॉग सुद्धा आय बटनला देते, ते नक्की चेकआउट करा। तर त्यावेळी मी गावाकडे होते, त्यामुळे घर काही स्वच्छ झालेलं नव्हतं। सो इथं आल्यानंतर मग आता मी आज दिवाळी आणि दसरा दोन्हीची क्लिनिंग आताच दिवाळीला करते। तर बेडरूमची जी रूम आहे ती पण क्लीन करणार आहे, सोबत खालचा पण पोर्शन जेवढं शक्य आहे तेवढं क्लिनिंगचा व्लॉग मी आज तुमच्या सोबत शेअर करणार आहे। सो जास्त उशीर न करता लागली सुरुवात करूया आजच्या व्लॉगला। लेट्स गेट स्टार्टेड। हाय, आता उठलास तू? काय वाटत नाही? वाटतंय एवढा उशीर पर्यंत नाही लवकर उठलो आजपासून। हा, आजपासून लवकर उठलो। आजपासून लवकर तर सगळ्यात अगोदर इथं जे काउंटरवरती साहित्य आहे ते सगळं अगोदर मी आतमध्ये काही ठेवते आणि काही शिल्लक आहे ते बेडवरती ठेवून घेते, कारण मग इथली क्लिनिंग करायला मला सोपं जाईल। आणि आता झाडूच्या मदतीने वरच्या जाळ्या वगैरे सगळ्या क्लीन करून घेते। या इथं वरती जे साहित्य आहे ते पण आता मी खाली घेते, कारण वरचा एरिया सुद्धा क्लीन करायचा आणि तिथल्या जाळ्या पण काढायच्या आहेत। फॅन वगैरे पूर्ण सगळं क्लीन करून घेणार आहे मी आज। स्पेशली बेडच्या कोण्यामध्ये पण खूप घाण असते, तर ती पण मी काढते आणि सगळ्या जाळ्या काढून झाल्यात। आता हे ज्यांच्याकडे स्लायडिंगच्या खिडक्या आहेत त्यांना याचा अनुभव असेलच। या ज्या सांधी असतात त्याच्यामध्ये खूप जास्त घाण फिक्स झालेली असते, सो हे वारंवार क्लीन करावं लागतं, नाहीतर मग अशा प्रकारे काहीतरी टोकदार घेऊन ते काढून मग डस्टबिन मध्ये आपल्याला टाकायला लागतं। आणि श्री आता फायदा घेतोय, माझं काम चाललंय तोपर्यंत मोबाईल बघायला, आणि आता मी खिडक्या पुसून घेते स्वच्छ। विंडोज ऑलमोस्ट क्लीन करून झाल्यात, आता डोअर काम आहे। श्री ए श्री ते क्लीन कर चल आता। हे कोण काढले असले ड्रॉइंग याच्यावर? मग तूच क्लीन करायचं हे, चल की त्याला करायला सांगा। फ्री क्लिनिंग कर चाल का मग हे कुणी केलं? आणि वरतून वाटत पण नाही काय, आणखी मोबाईल बघत बसतो मस्त। आणि पॅन्ट बघा एकदा, पॅन्ट सांग किल्ला बनवला मग ती काढायला पाहिजे का नको? काढायला कधी? दरवाजाच्या मागच्या बाजूला बघा किती घाण झाली आहे। किती घाण आणि या इथे दरवाजाचे जे कोणे असतात ना आपण लावतो त्या ठिकाणी तर खूप जास्त जाळ्या झालेल्या असतात, तर त्या पण मी काढून घेते। आता या बाजूचा जो दरवाजा आहे तो मी अगोदर स्वच्छ पाण्याने पुसून घेणार आहे। विशेषतः कोपऱ्यांमध्ये खूप घाण असते, कोने में ऐसा क्या छुपा है तसं येते। आणि आता वॉश बेसिन क्लीन करून घेते मी, कारण इथं पण सतत वर्दळ असते, तर त्यामुळे ते क्लीनच छान वाटतं। तर या इथं तुम्हाला दिसत असेल ब्रश ठेवण्यासाठी 2 ऑर्गनायझर आहेत, पण हा ब्रश आमच्या यांचा आहे आणि नेहमीच तो असा इथं पडलेला असतो, कधीच याच्यात किंवा तिकडे नसतो। आणि डेली मी हे आवरून ठेवते इथलं इकडे, पण ते कधी जागेवर ठेवत नाही। तुमच्यात पण असं होतं का? एक जण असं एक जण तसं प्रत्येक घरामध्ये असतं, असं आई म्हणते की दोघं कधीच कुठे सारखी नसतात, म्हणजे एक जण जर आवडत असेल तर एक जण पसारा करणार असतो वगैरे। तर तुमच्यात कसं आहे ते मला कमेंट बॉक्स मध्ये सांगायला विसरू नका। आमच्यात कपडे चेंज केले की ते कपडे सगळे जिथे टाकलेत ना चेंज केले त्याच ठिकाणी ते असतात, मग दुसऱ्या दिवशी परत जर आपण नाही काढले ना तर ते तिथेच। बास खोटं नाही, खरं आहे, मी खोटं थोडं बोलायला। तुम्हाला दिसत असेल
हे दिवाळीचं जे काही लागणार आपलं साहित्य आहे, जसं की मोती साबण, सुगंधित तेल, उठणं. त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की खरेदी करताना, तर मी हे इथं आणून ठेवलं. कारण परत त्या वेळेला सापडत नाही आणि स्त्रीची सवय खूप वाईट आहे, तो खेळायला घेतो आणि कुठेतरी कोपऱ्याला टाकतो. सो त्यासाठी एका ठिकाणी इथं आणून ठेवलं, कारण परत सगळे ओरडतं कुठं आहे काय आहे, त्यापेक्षा एका जागी ठेवलेलं बरं. आणि आता हे कंगवे वगैरे क्लीन करून घेते मी. आठवड्यामधून 2 वेळा मी कंगवे स्वच्छ धुवूनच घेत असते, कारण की ते घासले तर पूर्ण त्यातली घाण निघून जाते आणि केसांना कोंडा वगैरे होत नाही. क्लीन झाले ते. प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. माझे केस मोठे आहेत म्हणून, दाट आहेत म्हणून मी मोठ्या दाताचा कंगवा वापरते जास्त, कारण गुंता खूप होत नाही आणि लवकर निघते. तर आता दिवाळीची जी क्लिनिंग आहे ती ऑलमोस्ट होत आली. थोडासा बाहेरचा जो पोर्शन आहे म्हणजे गॅलरीचा, तो तेवढा क्लीन करून घेतला की मग बऱ्यापैकी क्लीन होते. आणि शक्यतो कुठलाही काच किंवा मिरर, आरसा पाणी बंद करते. काच, मिरर, आरसा जे काही असेल ते क्लीन करायचं असेल ड्रेसिंग टेबलचा किंवा मग रेग्युलरचा आपला, तर शक्यतो अशा प्रकारे पेपरनीच करते मी, किंवा कुठलाही कागदाने चालतं, त्याच्याने छान क्लीन निघतो. इथं बाथरूमच्या डोअरला वगैरे सुद्धा जाळ्या झाल्या होत्या, त्या काढून आता बाहेरच्या जाळ्या काढणार आहे. तर तुम्हाला दिसत असेल बघा जाळ्या वगैरे किती झाल्या. आणि दसऱ्याला आम्ही गावाकडे होतो, त्यामुळे दसरा काही यावेळी प्रॉपर काढला नाही. दसरा काढण्याच्या अगोदर एकदा क्लिनिंग केली होती, पण इतकी डीप केली नव्हती, त्याच्यामुळे आता काम वाढलं. सो आता जाळ्या वगैरे काढून घेतो मी, कारण की परत इथं लॅम्प लावल्यास ते चांगलं नाही दिसणार. आणि आमच्यात यांनी मदत करायचा काही चान्सच नाही, कारण की डस्टची ॲलर्जी असल्यामुळे मग दिवसभर शिंका ऐकत बसायला लागतं, अच्छू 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 असं करत. त्यामुळे मग चाललंय इतकंच. बरं आहे, तो तर माझा प्लस पॉइंट आहे ना, काम तर वाचते. का नाटक करता काम वाचावं. तुला काय वाटतंय? मला वाटतं नाटक करता. मला आतापर्यंत वाटत होतं खरंच ॲलर्जी आहे, पण आज तुमच्या बोलण्यावरून वाटतंय की नाटक करताय काम वाचावं म्हणून. मग खरं काय ते तुम्हालाच नाही, होय की नाही? विलन बनवू नको मला. असंच मी पुढचं पण झाडून काढून घेते आणि खालचे जे झाड आहेत ते वरती खिडकीत शिफ्ट केलेत, कारण इथलं झाडून काढताना काही अडचण येऊ नये म्हणून. आणि आता याच्यामध्ये सर्फ टाकते मी पाण्यात, आणि दरवाजे त्याचबरोबर इथलं जे ग्रिल आहे ते सर्व काही मला स्वच्छ घासून घ्यायचं आहे. दरवाजा आतल्या बाजूने त्याचबरोबर मागच्या बाजूने सुद्धा मी स्वच्छ घासून घेणार आहे.
मला दररोज सपक भाजी बनवायला लागतेच लागते. आता मी टी ब्रेक घेतलाय. या ठिकाणी चहा गरमागरम तयार आहे, पाहू शकताय. हे नवऱ्याचं क्रेडिट आहे आमच्या. एवढीच मदत एवढ्या पूर्ण याच्यामध्ये त्यांनी केली आहे क्लिनिंग मध्ये. श्रीने हेल्प केली मला थोडीशी, हो की नाही रे श्री? पण पप्पानी केली. काय मदत केली रे तू? पाणी लावलं. हा, पाण्याचं करतोय तो सगळं. आणि यांना ते थोडंसं ॲलर्जी असल्यामुळे ते करू नाही शिकले, इच्छा असताना सुद्धा. सो आता मी चहा घेते. टी ब्रेक घेतलाय, थोडासा थकवा जाईल आणि फ्रेश वाटेल. आणि यानंतर मग बाकीची जी कामं आहेत ती आटोपते. आणि दिवाळीचं जे काही तयारी आहे ती सुद्धा करायची आहे. आणि एकटीच आहे यावर्षी. काय आम्ही गावाकडे गेलेलो नाही, कारण तुम्ही पाहिलंच असेल 15 दिवसापूर्वी आम्ही गावाकडून वापस आलो. त्यामुळे मग आता परत लगेच सुट्ट्या नाहीत मिळत. सो त्यासाठी इथेच आहोत आम्ही आणि तिघच आहोत. तर बघूया कशी सेलिब्रेट होते काय नाही. स्त्रीसाठी तरी हे सगळं करायलाच हवं, कारण घरचे जरी सोबत नसले तर त्याच्यासाठी आम्हाला बऱ्याचशा परंपरा ज्या आहेत त्या नेक्स्ट जनरेशनला पण समजायला पाहिजेत की दिवाळी कशी सेलिब्रेट करतात काय नाही. सो त्यासाठी आम्ही सर्व काही थोडं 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 करणार आहोत. आमची जी दिवाळीची तयारी आहे ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेनच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो आता मी चहा घेते. THREE शाबास. 4 FOUR. इथं श्रीचा अभ्यास चाललाय आणि पप्पा शिकवायला लागले. 1 2 3 तुम्ही नाही म्हणायचं. 1 2 3 4 5 6. शाबास. हा 6. आणि हा आहे बेडरूम मधला पसारा. ही श्रीची ABCD. आणि हे बघा सगळा राडाच राडा आहे. 7 8 9 आणि 10 आहे का नाही? तुला मेकअप करायचं असलं ना तुला की तुला काढावं लागते ना, म्हणून तिथला खेचून तू असं डोळा लावायचं. कलर लावायचा तसं काय? बेडवर हे जे कपडे दिसतात ते अगोदर मी बाजूला घेते, कारण हे स्वच्छ धुतलेले आहेत. आता हे फोल्ड करायचे आहेत मला, तर अगोदर बेडशीट अंथरून घेते. मला मदत कर. पकड त्या बाजूने, पकड ना. श्री बाळा, पिल्लू, मला मदत करतोस का रे? कर ना प्लीज. प्लीज प्लीज. या इथं माझे कपडे वेगळे, श्रीचे वेगळे आणि यांचे असं डिवाइड करून मी फोल्डिंग करते. तुम्ही पाहू शकताय. आता बऱ्यापैकी क्लिनिंग झालेली आहे, तुम्ही पाहिलेलीच आहे आतापर्यंतची. तर आत्ता यानंतर मी फरशी म्हणजे लादी पुसून घेते. तुम्ही पाहू शकताय.
आणि इथं मिरर पण खूप खराब झालेला, तर तो पण क्लीन करून घेते. जसं मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की एखादा कपडा वापरण्याऐवजी पेपर किंवा मग एखादा कागद तुम्ही क्लीन करायला घेऊ शकता, त्याच्याने खूप छान निघतो मिरर. जसं आपण स्वच्छ बेडशीट अंथरलंय त्याचप्रमाणे पिलो कवर सुद्धा चेंज करून घेते मी. फोल्ड केलेले जे कपडे आहेत ते आता मी वॉर्डरोब मध्ये नेऊन ठेवते एक एक करून. तर या इथे आपली संपूर्ण रूम क्लीन झाली आहे. तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे कपड्यांच्या घड्या झाल्यात, फरशी पुसून झाली आहे, एकदम स्वच्छ दिसतीये. तर या इथे बेडरूम आवरून झाली आहे माझी, म्हणजे क्लीन करून झाली आहे. तर स्वच्छ बेडरूम सध्या कशी दिसते हे मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट. हे पहा, ही माझी DIY लाईट आणि ही कशी बनवायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर तुम्ही अजून पाहिलेला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की जाऊन चेक करा आणि आवडला तर मला कमेंट करून सांगा. आरसा पण मी क्लीन करून घेतलाय, तुम्ही पाहिलंच असेल. या बाजूने हे पहा, तर कपड्यांच्या घड्या वगैरे सर्व काही झालेलं आहे. आणि सध्या ही अशी दिसतीये माझी बेडरूम. आणि तुम्हाला नेमकं माझ्या या बेडरूम मधलं काय आवडलं ते मला नक्की सांगा. आय होप तुम्हाला आजचा हा छोटासा दिवाळी क्लिनिंगचा व्लॉग नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी तुम्हाला लवकरच भेटते. आता क्लिनिंग झाली आहे तर आता पुढची जी दिवाळीची तयारी आहे ती मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल. सो स्टे ट्यून. मी तुम्हाला लवकरच भेटते एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.